हॅलो, नमस्कार. कसं काय मंडळी, मी सोनाली राहुल पाटील आणि स्वागत आहे तुमचं माऊली ऑफ डुग्गुबनी या आपल्याच लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज व्हिडिओ सुरू करण्या अगोदर सगळ्यात पहिले तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार, कारण माऊली ऑफ डुग्गुबनी ही आपली यूट्यूब जी फॅमिली आहे ती काल रात्री 5000 सबस्क्रायबरने पूर्ण झाली आहे. तर हे सगळं प्रेम दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. घरातल्या गृहिणींचा सगळ्यात जास्त वेळ जर कुठे जातो तो किचनमध्ये जातो, आणि तो तितकासा वेळ किचनमध्ये जाऊ नये म्हणून आपण काही गोष्टी स्मार्ट पद्धतीने करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये त्या कुठल्या गोष्टी आहे हेच आपण बघणार आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळी सकाळी सगळ्याच गृहिणींची खूप धावपळ असते. मुलांचे टिफिन, नवऱ्याचा टिफिन, हे सगळं देता देता गॅस ओटा कधी खराब होतो आणि गॅस कधी घाण होतो याचा अजिबात आपल्याला विचार पण येत नाही, कारण घाईच तितकी असते. तर तेलकट आणि चिकट झालेला गॅस आपण कशा पद्धतीने साफ करू शकतो हे मी तुम्हाला आता सांगते. गॅसवरती सगळ्यात आधी तुम्हाला हार्पिक टाकून घ्यायचं आहे, आणि मी नेहमीच हार्पिकचे वेगवेगळे उपयोग तुम्हाला दाखवत असते. एक हार्पिकची बॉटल तुम्ही किचनच्या यूजसाठी नेहमी ठेवा. आणि हे बघा, या गॅसवरती इथे पीठ, तेलाचे डाग आणि भरपूर काही असा गॅस खराब झालेला आहे. तर हा साफ करण्यासाठी आपण हार्पिक टाकून घेतलं, आणि आता त्याच्यावरती टाकणार आहे खाण्याचा सोडा. आणि खाण्याचा सोडा इथे टाकल्या टाकल्या तुम्ही बघू शकता एक वेगळंच सोल्युशन इथे तयार होतं, आणि जी जळमट असते गॅसची, जो तेलकटपणा असतो तो इथे लगेच गॅस सोडायला सुरुवात करतो. आणि यानंतर आपल्याला आता तारेच्या घासणेनी हा गॅस स्वच्छ घासायचा आहे, पण त्याआधी 10 मिनटं हा गॅस तुम्ही असंच भिजत ठेवा. गॅस 10 मिनटं भिजत ठेवल्यानंतर तुम्ही डिटर्जंट पावडर किंवा घरातलं जे भांड्यांचं लिक्विड असतं त्या गॅसवर या पद्धतीने टाकायचं आहे. आणि आता घासणीच्या साह्याने गॅसला स्वच्छ असं घासून घ्यायचं आहे. आणि मग तुम्ही जेव्हाही घासणीने हा गॅस घासायला सुरुवात करता तेव्हा तुम्हाला अजिबात कष्ट पडत नाही, अगदी गॅसवरचा चिकटपणा लगेचच निघायला लागतो. गॅसवर सांडलेलं पीठ असो किंवा तेलाचे डाग असो ते लगेचच सुटतात. आणि ते समोर तुम्ही बघताय, हा व्हिडिओ मी कुठल्याही प्रकारे एडिट केलेला नाही आहे, सगळं काही तुमच्या समोरच तुम्हाला दाखवते. आणि माझ्याकडे स्टीलचा गॅस आहे, माझा गॅस खूप जास्त जुना आहे. आणि तुमच्याकडे जर ग्लासची शेगडी असली तर तुम्ही स्क्रॉच ब्राईटने ती शेगडी याच पद्धतीने घासून घ्या, अगदी स्वच्छ निघते. आणि त्याच्यावर पाणी न घालता तुम्हाला ती कपड्याने साफ करायची आहे. माझा गॅस स्टीलचा असल्यामुळे मी याच्यावर पाणी घालून मग गॅस क्लीन करणार आहे. आता आपण गॅसला स्वच्छ असं घासून घेतलं आहे, आणि चारी साईडनी गॅस घासल्यानंतर आता मी तुम्हाला यावरती पाणी टाकून दाखवते. अगदी तेलाचे डाग, पिठाचे डाग एकदम चुटकीशीर निघता. ही ट्रिक तुम्ही नक्की एकदा यूज करून बघा, खूप यूजफुल आहे आणि किचनमधल्या गॅससाठी आपल्याला नेहमीच उपयोगात येते. तर गॅस आपला स्वच्छ घासून झाला आणि आता आपण पाणी घेणार आहे. हे बघा, आता मी गॅसवरती पाणी टाकायला सुरुवात केली. आणि बघा तुम्ही, अजून तर गॅसला मी हातही लावला नाही तरी पण गॅस अगदी स्वच्छ निघाला आहे. आणि स्टीलचा ग्लास असो किंवा ग्लासची तुमची शेगडी असो, दोन्ही शेगड्या या ट्रिकने खूप स्वच्छ निघतात आणि रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. तेलाचे जे डाग होते, मी वडे तळले होते किंवा मग पोळ्या करताना जे पीठ लागलं होतं ते अगदी साध्या पद्धतीने गॅसवरनं निघून गेलं. आणि आता तुम्हाला वायपरच्या साह्याने खालचा किचन ओटा पण स्वच्छ करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही घरातला गॅस दिवसातून एक वेळा जरी घासला तर तुमचा गॅस अगदी चकाचक होतो. आणि ते तुम्ही बघू शकता, अक्षरशः सगळेच डाग स्वच्छ असे निघालेले आहे. तर चला मग आपण आपल्या पुढच्या ट्रिककडे वळूया. आता आपली पुढची ट्रिक आहे कुकरच्या गॅसकेटसाठी. आणि बऱ्याचदा आपण जेव्हा कुकर लावतो तेव्हा शिट्टीच होत नाही किंवा मग कुकरच्या बाहेर पाणी यायला सुरुवात होते आणि डाळ किंवा तांदूळ शिजत नाही. अगदी धावपळीच्या टायमामध्ये गॅसकेटमुळे जर कुकरची शिट्टी होत नसेल तर आपल्याला खूप चिडचिडपणा येतो. तर अशा वेळेला अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी एक सोपा उपाय तुम्हाला करायचा आहे. जे आपलं कुकरचं गॅसकेट आहे ते तुम्हाला फ्रीजरमध्ये 3 ते 4 मिनिटांसाठी या पद्धतीने ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर काढून ते पुन्हा तुम्हाला कुकरला लावायचं आहे. आणि तुम्ही रिझल्ट लगेच बघाल की कुकरची शिट्टी छान अशी होते. गॅसकेट वारंवार काढून पुन्हा ते कुकरच्या झाकणाला लावण्यापेक्षा जर तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला खूप जास्त सोपं पडेल आणि तुमचं काम झटपट होईल. आता आपली पुढची टीप अतिशय महत्त्वाची आहे, कारण गृहिणींना याचा दररोजच सामना करावा लागतो. आपण जेव्हा घरातले भांडे घासतो तेव्हा बऱ्याचदा सिंकमध्ये अशा पद्धतीने पाणी साचतं. आपण जाळी नक्कीच लावलेली असते पण तरीही पाणी जर खाली गेलं नाही तर आपल्याला खूप मनस्ताप व्हायला सुरुवात होते. तर अशा वेळी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला घरामध्ये सगळ्यांच्याच बॉटल अवेलेबल असतात. आपल्याला या पद्धतीची एक बॉटल कापून घेऊन तिच्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. बॉटलमध्ये पाणी भरून झाल्यानंतर तुम्हाला ती सिंकच्या ज्या होल असतं त्यावरती उलटी धरायची आहे. आणि हे बघा, या पद्धतीने जर तुम्ही बॉटल उलटी धरली आणि त्यानंतर बॉटल खालीवर करायची आहे. आणि हा व्हिडिओ कुठल्याच प्रकारचा मी एडिट करत नाही आहे, रिझल्ट तुमच्या समोर आहे.
यामध्ये काय होतं, पाण्याचा दाब निर्माण होतो आणि पाणी सिंकमधलं बघा हळूहळू कमी व्हायला सुरुवात झाली आहे. आणि आता थोड्याच वेळात या पद्धतीने तुम्ही करत राहिले तर सिंकमधलं सगळं पाणी पूर्णपणे नाहीसं होईल. अगदी सोपी आणि खूप महत्त्वाची टीप आहे. प्रत्येक वेळी प्लंबरला बोलवून आपले खूप जास्त पैसे वाया जातात. आपण घरातल्या घरात हा उपाय केल्याने आपले भरपूर पैसेही वाचतील आणि आपला वेळही वाचेल. इथे बघा सिंक पूर्णपणे क्लिअर झालं आहे. सिंकमधलं सगळं पाणी आता नाहीसं झालं आहे आणि बाकीची जी अन्नकण होते ते मी क्लीन करून आता सिंक इथे पूर्णपणे साफ केलं आहे. आणि हे बघा आता सरळ असं पाणी जात आहे. आता आपली पुढची टीप आहे तांदळासाठी. घरामध्ये आपण जे तांदूळ साठवून ठेवतो बऱ्याचदा गारव्याने त्याच्यामध्ये जाळी आणि अळी होते आणि मग ते साफ करायचा त्रास किंवा मग ते खायला पण नकोसे वाटतात, तर अशावेळी एकदम सोपा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि हा उपाय केल्यानंतर तुमच्या तांदळांना कधीच जाळी आणि अळी पडणार नाही ही गॅरंटी आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, जे आपले तांदूळ आपण साठवून ठेवतो त्या डब्यामध्ये आपल्याला जे खाण्याचं मीठ आहे ते टाकायचं आहे. तर आपण प्रत्येक वेळी भात लावताना तांदूळ हा धुवूनच घेतो, पण हे बघा हे जर मीठ आहे ते तुम्ही अंदाजानुसार किंवा तांदळाच्या अंदाजानुसार या पद्धतीने तांदळामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि मग घट्ट असं झाकण लावून तांदळाचा डबा ठेवून द्यायचा आहे. आणि तुम्हाला सांगते की हा उपाय केल्यानंतर तुमच्या तांदळाला कधीच जाळी आणि अळी ही लागणार नाही. तर अशाच पद्धतीचे खूप साऱ्या ट्रिक आपल्या चॅनलवरती नेहमीच भेटतात. तुम्हाला यातली सगळ्यात जास्त कुठली ट्रिक आवडली ते मला नक्की सांगा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठल्या शहरातून बघताय हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग आपली पुढची जी ट्रिक आहे ती आहे किसणीसाठी. तर घरामध्ये आपण चहामध्ये अद्रक टाकायला बऱ्याचदा अशा छोट्याशा किसणीचा वापर करतो आणि बऱ्याच वेळा ही किसणी चालत नाही आणि अद्रक या पद्धतीने किसणीमध्ये अडकून राहतं. तर ही किसणीला धार आणण्यासाठी घरामध्येच तुम्ही ही धार लावू शकता. आपल्या सगळ्यांच्याच घरामध्ये चहा पिण्याचे जे सिरॅमिकचे कप असतात ते तुम्हाला घ्यायचे आहे. तो कप उलटा करायचा आणि किसणीला त्या कपावरती या पद्धतीने घासून घ्यायचं आहे. साधारण 2 ते 2.5 मिनटं जर तुम्ही या किसणीला कपावरती अशा पद्धतीने घासलं तर रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. खूप छान धार किसणीला होते आणि तुम्ही सुरीलाही अशा पद्धतीने धार करू शकता आणि रिझल्ट लगेचच तुम्हाला मिळतो की किसणीवर आता जर तुम्ही अद्रक किसून पाहिलं तर त्याला खूप छान धार आलेली असते. अद्रक अक्षरशः छान असं किसल्या जातं. घरामध्ये अशा छोट्या छोट्या गोष्टींचा वापर केल्याने छोट्या छोट्या गोष्टींचा उपयोग केल्याने आपले कामं चुटकीशीर होतात. तर तुम्हाला पण किसणीचा आणि कपाचा हा उपयोग कसा वाटला मला नक्की कळवा. आणि आता आपला पुढचा उपयोग आहे झाडांसाठी. उन्हाळ्यामध्ये झाडांना खूप जास्त पाणी घालावं लागतं, झाडं अशी सुकले जातात. तर यासाठी आपल्याला अगदी सोपा उपाय करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे की नारळाच्या ज्या शेंड्या असतात नारळाची जी साल असते ती आपल्याला प्रत्येक कुंडीमध्ये 2-2, 4-4 अशा घालून ठेवायच्या आहेत. आणि याने काय होतं की आपण झाडांना पाणी टाकल्यानंतर अगदी 2-2 दिवसांपर्यंत झाडांना छान असं पाणी राहतं, झाडं टवटवीत हिरवीगार राहतात. आणि हा उपाय तुम्हाला खूप जास्त फायदा देईल. उन्हाळ्यामध्ये याचा खूप जास्त उपयोग होतो. तर तुम्हीही हा उपाय नक्की करून बघा, झाडं टवटवीत राहतात. तर आजसाठी बस एवढंच. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन आणि इंटरेस्टिंग विषयासह. तोपर्यंत नमस्कार.